मित्रांनो नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचे यसमहाराजाच्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय शहराच्या ठिकाणी, म्हणजे आमचं गाव आहे इकडे बारसूगाव खाली, आणि आमच्या गावच्या या रोडवर आहे आम्ही, जो शहराकडे जातो रोड, म्हणजेच की राजापूरकडे. आणि आज आम्ही राजापूरला जाणार आहोत, आणि यासाठी जाणार आहोत की राजापूरला ना आमचा गणपती असतो, म्हणजे कोठारकर म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही दरवर्षी गणपती सांगतो. आणि आता गणपती जवळ आलेत, तर आता गणपती आम्ही डिसाईड करायला चाललोय की यावर्षी आपल्याला कुठली मूर्ती हवी आहे, म्हणजे ती गणपतीची मूर्ती बाबूच्या घरची आहे, म्हणजे बाबूचा गणपती आपण सांगायला चाललो आहे. चला आता जाऊयात आणि पाहूयात, आणि थोडंसं आता मास्क वगैरे लावतो, थोडा शहराच्या ठिकाणी जायचं आहे ना. चला तर मित्रांनो, आता आपण राजापुरातील कोठारकरांच्या गणेश मूर्ती शाळेमध्ये पोहोचलोय. पहा, पाठीमागे गणपती रंगवण्याचं काम सुरू आहे, आणि खाली सुद्धा मोठे मोठे गणपती आहेत, ते पण आपण पाहूयात. तर चला आधी तिकडे जाऊयात. तर मित्रांनो, खालून आता परत वरती आलोय, आणि इकडे बघा, ही रंगकाम करण्यासाठी स्प्रेची मशीन असावी, आणि आतमध्ये रंगकाम सुरू आहे. तर चला आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात कसं कसं रंगकाम सुरू आहे, आणि आपला पण गणपती निवडायचा आहे. तर चला जाऊयात. पहा मित्रांनो, येथे कोठारकर परिवार आणि त्यांचे सहकारी मिळून गणपतीच्या रेखीव आणि देखण्या मूर्त्या रंगवण्याचं काम करताना तुम्हाला दिसत आहेत. पहा मित्रांनो, येथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत. आता मगाशी पण आपण काही मूर्त्या अशाच पाहिल्या, तर आता यातून आपण एक निवडणार आहोत. बघूया आता चिंटुकलीला आणि प्रसादला पसंत पडते का. या रे बाबू चिंटुकली, बघा यातली कोणती पसंत पडते का तुम्हाला. या Thank you.
मसाला इथे बघूयात. पिंटूली मोठा ना, चल चल. मित्रांनो, या ठिकाणी पहा खूप सुंदर मूर्ती आहेत, पण या ऑलरेडी बुक झालेल्या आहेत, त्याच्यामुळे या काय आपल्याला मिळू नाही शकत. तर चला आता आपण दुसऱ्या अजून मूर्त्या पाहूयात. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व मूर्त्या पाहून झालेल्या आहेत, आणि यातील आता आम्ही एक मूर्ती पसंत केले. तर त्या पसंत केलेल्या मूर्तीवर आता बाबूचं म्हणजेच की प्रसाद कदमचं नाव लिहिण्यात येईल, म्हणजेच की हा लेबल त्या मूर्तीला लावण्यात येईल. तर आता हा दादा आपल्या त्या मूर्तीला लेबल लावतोय. तर आता मी तुम्हाला ही मूर्ती खाली ठेवल्याच्या नंतर ही कशी दिसते हे जवळून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, असा हा आपल्या कोकणामध्ये ना गणपती चतुर्थीच्या आधी एक महिना वगैरे जाऊन, म्हणजे इथे कारखाना असतो इथे जाऊन गणपती निवडायला लागतो. म्हणजे काहींचा म्हणजे आम्हाला थोडा लेट झाला आहे, पण मित्रांनो काय, एक महिना अगोदर हा गणपती चूज करायचा असतो. आणि काही जण काय करतात, दरवर्षी त्यांचा गणपती ना ठरल्याच असतो. म्हणजे एक एक मूर्ती असते ना, ती एका ठिकाणी दरवर्षीची तीच मूर्ती असते, पण बाबूची ना मूर्ती म्हणजे बाबूच्या वरती दरवर्षी वेगवेगळी बदलतात ते. त्याच्यामुळे ह्या वर्षी थोडासा लेटच झाला, त्याच्यामुळे इतकी काय बाबूच्या मनासारखी मूर्ती भेटली नाही असं वाटतंय. बाबू त्याला थोडं नाराज आहे, पण ठीक आहे. गणपतीची मूर्ती काय, गणपती काय, सगळे म्हणजे सगळ्या मूर्त्या सेमच आपल्यासारखी, देवच ना तो शेवटी, बरोबर ना. हो ना, मूर्ती काय मूर्ती, बरोबर का ना बाबू. हां, तर मित्रांनो आम्ही जी मूर्ती डिसाईड केली ती तुम्हाला दाखवलीच, तर तुम्हाला पण ती आवडली असेल तर नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आजचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि मग अशी म्हटलं तसं, तुम्हाला आम्ही चूज केलेली मूर्ती आवडली का खाली कॉमेंट करून सांगा, आवडली नक्कीच असणार. आणि आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटलं तेही कॉमेंट करून कळवा. चला मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल टाटा.